श्री विनायक सुजुकी कुडाळ। त्योहार का उपहार लकी ड्रॉ स्कीम 1 सप्टेंबर ते 31 ऑक्टोबर। कोणतीही गाडी खरेदी करा आणि मिळवा पहिलं बक्षीस मारुती सुजुकी स्विफ्ट डिझायर, दुसरं बक्षीस जिक्सर SF 250, तिसरं बक्षीस आयफोन। सुजुकी धमाका ऑफर, सर्वांनी फायदा घ्यावा। त्वरा करा, संधीत मर्यादित कालावधीसाठी, नियम आणि अटी लागू। अधिक माहितीसाठी संपर्क साधा 9423 98 97 81 आणि 9423 98 97 82। आज या ठिकाणी कुडाळ तहसीलदार येथे चेंडोली गावातील जे प्रधानमंत्री आवास योजना घरकुलची आहे त्या योजनेची आमच्याकडे साधारण 109 लाभार्थ्यांना घरं मंजूर झाली आहेत आणि त्या 109 लाभार्थ्यांना घरं मंजूर झाली असताना चेंडोली गावामध्ये जे शासनाचे अधिकारी आहेत ते वारंवार मीटिंग घेऊन सांगतात की लवकरात लवकर या दिवाळीपूर्वी सर्वांनी घराची कामं चालू करा, लवकरात लवकर ती घरं पूर्ण करा। परंतु मला शासनाला असा प्रश्न विचारायचा आहे की ही घरं पूर्ण करताना जी घराला जे आवश्यक चिरा वाळू जी काय आवश्यक मटेरियल आहे ते मिळणार का? ते अजून अद्यापपर्यंत मिळत नाही, कारण ते बंद आहे। सध्या वाळूचा लिलाव न झाल्यामुळे वाळू बंद आहे, चोरीची वाळू येते आणि ती आपल्या लाभार्थ्यांना परवडणार नाही। एकीकडे शासनाचे सन्माननीय मंत्री बावनकुळे साहेब सांगतात की आम्ही प्रत्येक लाभार्थ्यांना 5 ब्रास वाळू मोफत देणार असं त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे। ते सांगून अजूनपर्यंत 5 ब्रास वाळूचा कुठे पत्ताच नाही। ते आम्ही शोधतो की 5 ब्रास वाळू बावनकुळे साहेब कधी देत आहेत, कारण त्याच्या प्रतीक्षेमध्ये सर्व जे लाभार्थी ते थांबले आहेत। आणि अशा परिस्थितीत एका बाजूला जर प्रशासन त्या लाभार्थ्यावरती प्रेशर आणायचा प्रयत्न करत आहे की लवकरात लवकर दिवाळीपूर्वी चालू करा कामं, ती नाही झाली तर आम्ही तुमची घरकुलं रद्द करणार। मग शासनाची दुटप्पी भूमिका नको यासाठी आज आम्ही तेंडोलीतील सर्व लाभार्थी, आमचे सरपंच मॅडम, उपसरपंच सर्वांना घेऊन या ठिकाणी तहसीलदारांची भेट घेतली। तहसीलदार साहेबांना आम्ही निवेदन दिलं आहे की लवकरात लवकर ह्या वाळूचा प्रश्न मिटला पाहिजे, या लाभार्थ्यांना वाळू मोफत दरात मिळाली, कारण भरपूर प्रमाणामध्ये घरकुलं मंजूर झाल्यामुळे भविष्यामध्ये वाळूचे चिऱ्याचे जे काही दर आहेत हे सुद्धा गगनाला भिडण्याची शक्यता आहे, असं आम्हाला त्याची भीती आहे। त्यामुळे ते दरवाढ त्याच्यामध्ये न होता स्वस्तामध्ये कशी वाळू आपल्या या लाभार्थ्यांना मिळेल, स्वस्तामध्ये कसं मटेरियल मिळेल या संदर्भात आम्हाला शासनाने सहकार्य करावं अशी मी त्यांना विनंती केली आहे। आणि या संदर्भात आता आम्ही तहसीलदारांची भेट घेऊन त्यांना आम्ही निवेदन सुद्धा दिलेलं आहे आणि त्यांनी सुद्धा आम्हाला सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।